आता बेसनचे लाडू ना असे तर करून एकदा तुम्ही बघा, पण एखादी आता मेहनत हा, पण ती चव पण तशीच असतात. आता बेसनचे लाडू आपल्या दुकानात बघा खसखशीत आणि फसफशीत गावतात आणि बाहेरून एकदम रवा सारखे, तसे आज लाडू करूचे. मस्त बघा आपलं एकदम असे भुरभुरीत असे लाडू हे दिसतात. मस्त हे रवाळ टेक्स्चरचे दाणेदार लाडू आणि ह्याच्यामध्ये सिक्रेट एक टीप ती बघण्यासाठी तुम्ही मिठाईवाल्यासारखे लाडू करूचे आहेत ना, तर पूर्ण जाऊन रेसिपी बघा, स्किप न करता. 1 किलो चण्याची डाळ आहे. छोट्या वाटीने तुम्ही एक वाटी सेट करा, घरातली कोणतीही त्या वाटीने तुम्ही ही वाटी सेट केला जाता. ही मी 8 वाट्या घेतलंय, 4 वाट्या घेतल्या तर अर्धा किलो होता. हे बरोबर एक वाटी तुम्ही सुद्धा घरातली सेट करा. पूर्ण 1 किलो डाळा आणि हे मी 4 वाट्या घेतलंय. कुठली आपली मुगाची डाळ. मी कधी पण बेसनच्या लाडू मध्ये नुसती चण्याची डाळ कधीच वापरत नाही, कारण आमका एक मुगाची डाळ एक थंडावो पण देता आणि मुगाच्या डाळीने एक चव पण छान येता. आणि नंतर परत वेगळे लाडू मुगाचे कित्या करा, हे एकत्र केले तरी भारी. आणि त्याची काय मुगाच्या डाळीने ना एक खमंग सुगंध पण येता आणि एक चव छानच लागता. आणि एक प्रकार म्हणजे मुगाची डाळ ना पटकन शिजता, म्हणून ती टाळ्यात चिटकत नाही. चण्याची डाळीमध्ये चिकटपणा भरपूर असता. आणखीन टाळ्यात चिकटण्यासाठी आपण एक वस्तू घालतो, ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. आता हे 2 डाळी मी भाजून घेते. आता आपली कढई तापली आहे चांगली. आता ही घेते मी चण्याची डाळ. मोठा भांडा घ्यायचा आणि मी पूर्ण घालून घेतले 1 किलो चण्याची डाळ. छोटा असा तर तुम्ही 2 बॅच मध्ये ही डाळ भाजू शकतात. डाळ हे आपण व्यवस्थित जर भाजून घेतली ना तर आपल्या पीठ जास्त भाजूचा लागत नाही, काय तर तुपात भाजतलच तेवढाच. हे बघा आता डाळीवर आपल्या बहुतेक अशा डाळीवर डाग गेलेले आहेत, म्हणजे सर्वच नाही ढवळतंय तर दिसतं. आता खैल्या खैल्या डाळीवर डाग गेले तरी ढवळून ढवळून माका आता ही पुरे 15 मिनिटं झाली. मोठ्या गॅसवरच मी ही डाळ भाजून घेते. आता ही डाळ आपली बघा भाजून झालेली आहे. मस्त सुगंध सुटला. 4 घरांका ऐकूक पण आहेत. ही बुडी बुडीची बघा लाल दिसाक लागली. इतपत ही डाळ तुम्ही भाजून घ्यावा. आता त्याच कढईत आपली कढई गरम मुगाची डाळ भाजून घेते. तुमका जर आवडत असाल तर नक्की घाला, नाही आवडत असाल तर तुम्ही नाही घातलास तरी चालत. नुसते बेसनच्या डाळीचे केलास तरी चालत. बेसनचे नाही, खरं चण्याच्या डाळीचे. हा बेसनचे, नुसत्या बेसनचे लाडू. पण आमच्याकडे ही पद्धत माझ्या माहेरी सुद्धा आणि सासरी सुद्धा बघितले तर सासू सुद्धा असाच करायची. मुगाची डाळ घालायची, अर्धी अर्धी चण्याची डाळ, म्हणजे 1 किलो चण्याच्या डाळीत अर्धी मुगाची डाळ. पूर्ण डाळ अशी लालसर होत येईल. आता मी ही गॅस बंद करते आणि ढवळत ढवळत ही उतरवून पण घेते. आता ही भरपूर अशी भाजून झाली. बोलता बोलता मगाशी जर मी बंद केलं असेल तरी चालला असता, पण आता मी उतरवून घेते, नाही तर खालची लाल होते डाळ. ही बघा. आता डाळी जर तुम्हाला भाजायच्या असतील तर टीप आहे, चण्याची डाळ आपली साईजला थोडी मोठी असते, तीच एकटी भाजा. आणि मुगाची डाळ छोटी असते. जर दोन्ही एकत्र करून भाजलात तर मुगाची डाळ खाली जाईल आणि ती लवकर करपेल, म्हणजे लवकर भाजली जाईल आणि चण्याची डाळ आपली भाजली जाणार नाही. म्हणून वेगवेगळ्या डाळी भाजा आणि मग त्या दळायला द्या थंड झाल्यावर. आता या बघा गरम म्हणून मी ह्या चमच्यानंच मिक्स करते मुगाची डाळ आणि चण्याची डाळ. आता मी ही बेसनच्या लाडूची डाळ भाजून घेतलंय. रेसिपी पूर्ण येतली ती तुम्ही बघूसाठी काय करूचा लागताला, परब किचन सबस्क्राईब. बरोबर काल आपण डाळ भाजलं होतं, आज मी ती फसफशीत दळून आणलंय. कशासाठी? लाडूसाठी. नमस्कार, मी स्नेहा, परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. कसे असाच मंडळी? मजेत ना? मजेतच रवा. आणि हो आता माझं दुसरं फराळ बेसनचे लाडू. आता बेसनचे लाडू आपल्या दुकानात बघा खसखशीत आणि फसफशीत गावतात आणि बाहेरून एकदम रवा सारखे, तसे आज लाडू करूचे. आता ते लाडू तुमका बघूचे आहेत ना तर येवा. मी किती भरपूर टिप्स सांगितले सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आता मी टिप्स सांगत नाही, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. त्यासाठी काय करूचा, स्किप न करता माझा व्हिडिओ तुमका बघत राहूचा. आता प्रमाण कुठल्याही गोष्टीचा, फराळाचा कसलाही प्रमाण जर अचूक असाल तर तुमचं कुठलाही पदार्थ बिंदास करू शकतात, म्हणजे बिघडूचा नावच नाही.
आता घरातली एक कोणतीही वाटी सेट करा किंवा जर प्रमाण वजनी असतात ता सुद्धा मी सांगते, तर एक वाटी सेट करा. मी ही वाटी सेट केलंय. आता बघा मी हे वाटी भरून बेसन पूर्ण मी घेतलंय, तर ही एक वाटी झाली. 2 वाट्या बेसन झालेलं आहे आपलं घेऊन. आता ही तिसरी वाटी आणि ही आपली चौथी वाटी. अर्धा किलो बेसन घेतलास म्हणजे त्याची 4 वाटी भरतात. लक्ष देवा, 4 वाटी बेसन, 2 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी तूप. विरघळलेला असाल तर तुमचा 150-200 ग्राम तूप, विरघळलेला असाल तर 200 ग्राम आणि वाटीभर असा रवाळ टेक्स्चरचा असाल तर 150 ग्राम. नंतर तर मेल्ट झाल्यावर होता 200 ग्राम. या पूर्ण वजनी प्रमाण असात म्हणाल तर अर्धा किलो बेसन, 300 ग्राम 350 ग्राम साखर म्हणजे ते 2 वाटी पूर्ण भरतात. आणि आपले मनुके वगैरे आणि त्याच्यात भुसभुशीतपणा येण्यासाठी मी घेतलंय दूध आणि साखर. आणखी लाडू भुसभुशीत हो त्यासाठी घेतलंय पिठी साखर, ती वेगळी. ती कोणती ती प्रोसेस मी आता बेसन ढवळता तुमका सांगते. आता आपण गॅस पेटवलं, पहिलो फराळा आणि अग्निक आपण करूया नमस्कार. कारण अग्नीशिवाय आपला पोट भरत नाही. तर आता हा आणि नमस्कार हो करूकच होयो. आणि कुठलाही पदार्थ आनंदाने केलो की मस्तच होता. मी तुमका सांगितलंय, उत्साह ठेवा, आनंद ठेवा आणि पेशन्स ठेवा. आता कढई आपली तापली आणि एक दुसरी टिपा, पहिली टिप तर मी तुमका मापाची दिलेली आहे, ही दुसरी टिपा. कुठलाही भांडा बेसन भाजते वेळी किंवा कुठला पिठाचा पदार्थ भाजत असेल तर असा पसरट उताळा घेऊ नको. अशी कढई घेवा जी अशी रुंद असतली आणि अशी असतली. ही नॉर्मल कढईची साईज, ही कढई सगळ्यांकडे असता तशी कढई घेऊ, मग तुमचा बेसन भाजते वेळी उडणार नाही. आता कढई आपली तापली, मी घालून घेते ह्या सगळा आपला लाडूचा दळून आणलेला बेसन. आता पहिल्यांदा मी बेसन भाजते वेळी एकदम आच मीडियम केलेली आहे. आता तुम्ही म्हणशाल स्नेहान तूप तर घेतलं आणि तूप टाकत नाही. हा, अशी पण पद्धत आहे, पण असा एकदा तुम्ही करून बघा. कोरडा बेसन एकदा भाजून बघा, मग तुमका थंय तुपात बेसन जास्त वेळ भाजूचा लागतला नाही. आता जवळजवळ 5-6 मिनिटं तरी मी कोरडा बेसन भाजून घेतला. एक खमंग सुगंध दरवळूक लागलो. आता आपण घालून घेऊया तूप. तूप सगळा लगेच ओतायचा नाही. हे बघा मी थोडासा तूप ठेवलंय म्हणजे 2-3 चमचे. नंतर परत लागणारच आता तूप, तर आता मी थोडा ओतते. मी कोरडा बेसन ह्या चमच्याने केलंय लाकडाच्या. आता मी घेते झारो. तुम्ही दुसरं कुठलाही चमचो घेवा. आता मी स्टीलचा चमचो घेते कारण तूप आता लाकडाच्या चमच्याक नंतर डसतेला. झारो घ्यायचं म्हणजे कसं माहितीये, असा चेपून आपण जे तुपाचे गुटळे आहेत ते मोडायचे, म्हणून घ्यायचं झारो. आता मी तूप टाकून भाजून घेते, पूर्ण गुटळे मोडल्यात. आता उरलेला तूप मी सगळा घालून घेते. आता ह्या सर्व तूप मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता गॅसची आच म्हणाल ना तर एकदम मंद आचेवरच आपल्या ह्या बेसन भाजून घेऊचा. आता आपल्याकडे जर असं, आता मी कसं ही डाळ वगैरे भाजून घेतलंय आणि ह्या डाळीत मी तुमका सांगितलंय आम्ही बेसनचे नुसत्या चण्याच्या डाळीचे लाडू करणार नाही. आम्ही त्याच्यात थोडी 1 किलो चण्याची डाळ असतात तर अर्धा किलो मुगाची डाळ घालतो. आणि ह्याच्यामध्ये बेसन जर तुमचा असा नाही गावला आणि तुमका डाळ भाजूक वेळ नाही तर घरातला जो बेसन असता किंवा रेडीमेड बेसन भेटता, भुरा बेसन म्हणून पण एक भेटता म्हणजे रवाळ बेसन, ता आणला विकत तरी चाला. ता पण नाही गावला आणि तुमका प्लेन भजीचा बेसन गावला तर काय उपाय करायचो, आपल्या घरात चणा डाळ असतात ती थोडीशी भाजायची आणि ते मिक्सरवर जाडसर रव्यासारखी दळून घ्यायची आणि ती त्या तुमच्या बेसनमध्ये मिक्स करायचे, तरी तुमचे लाडू दाणेदार आणि रवाळ टेक्स्चरचे होतील. आता ह्या बघा तब्बल 20 मिनिटं झालेली आहेत आपली आणि असा ह्या तूप आता एकदम बेसनाच्या आपल्या गटळे झालेले आहेत. पण काही घाबरायचं नाही की बाबा आता हे किती गुटळे झाले, पण हे गुटळे आपण असे झाऱ्यान बघा असे मोडायचे. हा बघा झाऱ्यावर वर येताना तसे मोडून घ्यायचे. तर असे केलास तरी चालत, असा केलास ना तरी चालत, पण आत एकदम मंद ठेवायची. आता ह्या बघा थोडं घट्ट मारता, एकदम टाईट मारता. मग काय करायचं, असा झाऱ्याने असा आपण करत जायचा असं. आता तुमका ना ही पद्धत करूक सहसा गृहिणींना कंटाळतात म्हणून बेसनचे लाडू म्हणतात नको रे बाबा. पण तुम्ही जर अशा पद्धतीचे जर नाही तुमका करूचे तर आपल्या परब किचनवर
ही साधी सोपी पद्धत म्हणजे बेसन सुक्या कोरड्या भाजून घ्यायचा, थोडासा तुपावर परत कोरडा भाजून घ्यायचा, म्हणजे थोडासा तूप टाकून बाकीचा तूप कडक ठेवायचा आणि त्याच्यात मग साखर मिक्स करायची त्या बेसनमध्ये आणि त्या तूप थोडा थोडा वतून लाडू वळवायचे. ती पद्धतीचे पण तुम्ही बेसनचे लाडू खाऊ शकता. त्याचे 2-3 व्हिडिओ आपल्या परब किचनवर दरवर्षी टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता बघा मगाशी एकदम जाड वाटत होता आणि जवळून जर माका तरी दिसता तुमका दिसत तूप सुटूक लागला आणि मिश्रण पण असा पातळ मऊ लागूक लागला. मगाशी दगड वाटत होता पण आता मऊ लागूक लागला. म्हणजे अजून माका वाटतं अजून थोडा वेळ 10-1 मिनिटं माका आता ढवळूचा, पण मिश्रण आता मऊ होक लागला. ह्या बघा आता बेसनचे लाडू ना असे तर करून एकदा तुम्ही बघा. करत तर असाल तर माका खाली कमेंट मध्ये सांगा. पण हेका जी आता मेहनत हा पण ती चव पण तशीच असता. आता तुमचा प्रश्न आणखीन असतील की 2 चमचे तूप घातलास तर लाडू रवाचे की नाही. दुधाऐवजी तुम्ही पाणी सुद्धा घाला. मी दूध घालते, दूध घातला तरी लाडू तुमचे खराब नाही व्हायचे आणि पाणी घातलास तरी लाडू खराब नाही व्हायचे. कारण ता बेसन एक फुलाक मदत करता आणि ता सगळा उडून जाता, पण बेसन आपला भुसभुशीत होता रवाळ टेक्चर. आता जवळजवळ 30 मिनिटं झालेली आणि ह्या बघा इतक्या मऊसूत झाला. आणि आता ह्या बेसन आता आपली कढई बघा पूर्ण सोडूक लागला. पूर्ण अशी कढई आपली सोडून देता आता बेसन. आता ह्या असं सोईन करायचा आणि ह्या चमकता त्याच्यावरनं कळत आता तूप पण भरपूर सुटाक लागला. आता मग एक टीप दाखवूची आहे तुमका, त्यासाठी मी हा सगळा पसरवून ठेवते. असा तूप चांगला सोडूक लागला आणि चमकूक लागला आपल्या या मिश्रणाचा. आता ह्या पसरून घेते. आता ह्या आपला दूध आता असा घालून घ्यायचा. फक्त 2 चमचेच मी दूध घालून घेतलंय. परत या ढवळून घ्यायचा. अरे तुम्ही पाणी सुद्धा वापरू शकता 2 चमचे, जास्त नाही. त्यांनी बघा एकदम रव्यासारखे आणि भुसभुशीत होता आपले हे लाडू दाणेदार. आता 2 चमचे अजून मी घालतले. हे बघा परत असा सोईन करून घेते. आता तुमका जमत असा जसा आपण 4 चमचे ह्याच्यात दूध टाकला तर मिश्रण कसं एकदम भुसभुशीत झालं, एकदम भुसभुशीत. बघा तुम्ही जवळून म्हणून घालून बघा. आता पाणी याच्यात गुतून रवत नाही, तर बाष्प होऊन निघून जाता. भले दूध असो ते पाणी, पण एक भुसभुशीतपणा येतं आपल्या लाडू. आता ह्या बघा ह्या आपल्या पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता ह्या काढून घेते कढईत. आता ह्या मिश्रण ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मगच त्याच्यात साखर मिक्स करायची. आता साखर तुम्ही आधीच मिक्स केलास तर साखरेचं पण पाणी होईल आणि आपला मिश्रण पाण्यासारखं होईल आणि मग तुम्ही घाबरतालाच आता लाडू कसे वळवू. ह्याच तास सिक्रेट हा जे मिठाईवाले आपल्याला सांगत नाही आणि त्यांचे लाडू खरखरीत आणि भुरभुरीत दिसतात, अगदी बघण्याजोगे असतात. तर ह्याच सिक्रेट. हे जे बताशे आहेत ना, हे बताशाची मी ही सगळी पिठी साखर करून घेतलंय. ही तुम्ही घरी सुद्धा करू शकाल. ही अशी साखर तुम्ही बताशे आणून वाटून घ्यावा. नाहीतर तुमचे प्रसादीचे फुटाणे असतात ना साखरेचे, ते आणून वाटलास तरी चालत. मग आपलं हे लाडू जो कचकचीत लागता ना आणि आपण म्हणतो ह्यो रवा की साखरा, त्या ह्याच्यामुळे होतं आणि ते दिसतात पण मस्त भुरभुरीत. आता हे बघा पूर्ण थंड झालेला, एकदम आपला रूम टेम्परेचर आहे ना तेवढा झालेला. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी साखर आहे मी ह्याची वाटलेली बताशांची ती घालून घेते आणि जसं पीठ मळतो ना तसं ह्या मळून घ्यायचा. आता ह्या मिक्स करते मी तुमका सांगतोय. जर तुमका वाटला की हा आपला कोरडा झाला तर 2-3 चमचे तूप ऍड करा आणि जर वाटला तूप जास्त झाला तर आपली पिठी साखर ऍड करा, नाहीतर बेसन भाजून ऍड करा. आता ही साखर पूर्ण अशी अशी चोळून घ्यायची बघा, अशी अशी रगडून. आता हे आपले काजू आणि बदाम त्याची भरड. तुम्ही अख्खे काजू सुद्धा घालू शकतास, पण असे घातले तर सगळ्यांच्याच पोटात जातं. तो अख्खो खय लागता खय नाही. तर ते पण मिक्स करून झाले. हे बघा हे असा मिक्स करायचा असा. आता आपलं सगळं झालेलं आहे. आता वेलची पावडर घालून घेते मी. वेलची आणि सुंठ वाटलेली आहे ती पण छान मिक्स करून घेऊया. शेवटात टाकली की पदार्थात छान सुगंध येतात. आता आपल्या घोया तेवढा मिश्रण असं हातावर घ्यायचा आणि हे लाडू वळवून घ्यायचे. आता ही बघा मी 2 हाताच्या याच्यामध्ये जेवढा मिश्रण मावात, पण तो अंदाज एक असता तसे मी घेतलंय आणि असेही मी लाडू वळवते. अशाने माझे भरभर होतात हा लाडू वळवून.
दाब देत देत आपणच करायचे, बोटाने दाब द्यायचो. आणि असं हो गोल गरगरीत करायचो, म्हणजे खय असाच वेडो वाकडो तो असं केल्याने व्यवस्थित येता आणि त्याका तूप पण सुटता. मस्त बघा आपलो एकदम असे भुरभुरीत भुरभुरीत असे लाडू हे दिसतात. मस्त हे रवाळ टेक्स्चरचे दाणेदार लाडू. आणि ह्याच्यामध्ये सिक्रेट एक टीप आ, ती बघण्यासाठी तुम्ही मिठाईवाल्यासारखे लाडू करूचे आहेत ना, तर पूर्ण जाऊन रेसिपी बघा, स्किप न करता. त्याच्याने तुमचे लाडू रवाळ टेक्स्चरचे होतले. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि लाईव्ह जातो ते सुद्धा रेसिपी तुम्ही नक्की बघा. आमका आवडताच तुम्ही तो प्रतिसाद देतात तो. धन्यवाद.